हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जात असणारा हा कार्तिक मासातला शेवटचा वर्ग आहे. तर आपण मंगलाचरणने प्रथम सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकाकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण ऑक्टोबरमध्ये सुरुवात केली होती वाचनाला कार्तिक मासाच्या पहिल्या दिवसापासून आणि आज आता कार्तिक मासाचा शेवटचा दिवस आहे. तर आता आपण उर्वरित वाचन सुरू ठेवूया. स्कंध 1 अध्याय 11 आणि श्लोक क्रमांक 18 पासून. हरे कृष्ण. वारणेन्द्रं पुरस्कृत्य ब्राह्मणैः ससुमङ्गलैः शङ्खतुर्यनिनादेन ब्रह्मघोषेण चादृताः प्रत्युजग्मुरथैरुष्टाः प्रणयागत साध्वसाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हातात मंगल पुष्पे धारण करणाऱ्या ब्राह्मणासह ते रथावर बसून शीघ्र निघाले. सर्व मंगल आणि वैभव यांचे शुभचिन्हच असे हत्ती त्यांच्या पुढे चालत होते. शंख तुतार्या इत्यादी मंगलवाद्ये निनादत होती आणि वैदिक सूक्तांचे पठण केले जात होते. या प्रकारे ओतप्रोत जिव्हाळ्याने त्यांनी आपला आदरभाव अर्पण केला. हरे कृष्ण. कृष्ण. पहिले 2 वर्षा माताजी आणि त्याच्यानंतर मग विमल माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. थोर व्यक्तींचे स्वागत करण्याच्या वैदिक पद्धतीमुळे एक प्रकारे आदरपूर्ण वातावरण निर्माण होते. त्यात स्वागतार्ह व्यक्तीविषयीचा जिव्हाळा आणि पूज्यभाव परिपूर्ण रीतीने भरलेला असतो. अशा स्वागताच्या वेळेचे वातावरण मांगल्य हे त्यासाठी उपयोगात आणलेल्या उपरोक्त गोष्टीमुळे निर्माण होत असते. उदाहरणार्थ शंख, फुले, धूप, शृंगारलेले गजराज, विद्वान वैदिक ब्राह्मणाकडून पठण केले जाणारे मंत्र इत्यादी. हा सर्व स्वागत माताजी. हरे हॅलो कृष्ण. आज तुमचा आवाज माताजी कट हॅलो होतोय. खूप. हॅलो हरे हॅलो कृष्ण. माताजी. तुमचा आवाज कट होतोय माताजी खूप. तुम्ही नेटवर्क हा मधून मध्ये या बरं. हा नेटवर्क मध्ये येते. ठीक आहे. हरे कृष्ण. वार मुख्याश्च शतशो यानैस्तदर्शनोत्सुकाः लसत कुंडल निर्भात कपोल वदन श्रियः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यावेळी प्रमुख अशा शेकडो वेश्या निरनिराळ्या वाहनातून निघाल्या. त्यांनाही भगवंतांच्या दर्शनाची तीव्र उत्सुकता होती.
त्यांची सुंदर मुखे त्यांच्या कानातील झगमगणाऱ्या कर्णभूषणांनी सुशोभित होती आणि त्या कर्णभूषणामुळे त्यांची कांती अधिक सौंदर्यपूर्ण झाली होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: वेश्या जर भगवंताच्या भक्त असतील तर आपण त्यांचा सुद्धा तिरस्कार करू नये. आजच्या काळात सुद्धा भारतातील मोठमोठ्या नगरात अशा अनेक गणिका सापडतील की त्या भगवंताच्या प्रामाणिक भक्त आहेत. दैवाच्या प्रतिकूलतेमुळे एखाद्या व्यक्तीला समाजात अप्रतिष्ठितपणाचा एखादा व्यवसाय पत्करावा लागतो, परंतु त्यामुळे भगवंताच्या भक्तीत काही व्यत्यय येत नाही. कोणत्याही परिस्थितीत भगवंताच्या भक्तीत कोणी कसलाही अडथळा आणू शकत नाही. या श्लोकावरून असेही दिसते की द्वारकेसारख्या नगरीत जेथे साक्षात भगवान श्रीकृष्णांचा निवास होता, तेथेही आणि त्या काळी सुमारे 5 सहस्त्र वर्षापूर्वीही वेश्यावस्ती होती. याचा अर्थ हा की समाज सुस्थितीत राहण्याच्या दृष्टीने वेश्या सुद्धा आवश्यक आहेत. सरकार दारूची दुकाने उघडते तेव्हा त्याचा अर्थ असा नसतो की सरकार नागरिकांना दारू पिण्याला उत्तेजन देते. त्यामागील भूमिका अशी आहे की समाजात असा एक वर्ग नेहमीच राहणार आहे की जो कोणत्याही परिस्थितीत कोणतेही मूल्य देऊन दारू पिणारच. परिणामी दारूबंदी केल्याने मोठमोठ्या नगरातून अवैध रूपाने दारू आणली जाते. त्याचप्रमाणे ज्या पुरुषांना घरी समाधान मिळत नाही त्यांना काही सुविधांची आवश्यकता असते आणि जर वेश्यासंस्था अस्तित्वात नसेल तर हे असे नीच श्रेणीचे पुरुष इतर स्त्रियांना वेश्यावृत्ती स्वीकारण्यास प्रवृत्त करतील. त्यापेक्षा वेश्या उपलब्ध असाव्यात म्हणजे समाजाचे पावित्र्य टिकेल. सर्व समाजातच वेश्यावृत्ती बोकाळण्यापेक्षा त्यासाठी एक स्वतंत्र वेश्यावर्ग असणेच बरे. खरी सामाजिक सुधारणा ही आहे की सर्वांनाच परमेश्वराच्या भक्तीकडे वळवावे, म्हणजे समाजाचे अधपतन घडविणाऱ्या सर्वच प्रवृत्तींना आपोआप पायबंद बसेल. श्री बिल्व मंगल ठाकूर हे विष्णू स्वामी वैष्णवपंथाचे एक श्रेष्ठ आचार्य झाले. ते गृहस्थाश्रमी असताना एका वेश्येकडे फारच आकृष्ट झाली. ती वेश्या भगवंताची दृढ भक्त होती. एके रात्री विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस चालू असतानाही हे ठाकूर चिंतामणी नामक त्या वेश्येच्या घरी गेले. अशा भयान रात्री उसळलेल्या लाटांनी घोंगावणारी नदी पार करून आलेल्या ठाकूरांना पाहताच चिंतामणी आश्चर्याने थक्क झाली. ती ठाकूरांना म्हणाली, माझ्यासारख्या यत्कंचित हाडा माणसाच्या क्षुल्लक स्त्रीकडे आपली ही जी ओढ आहे ती जर भगवंताच्या सेवेकडे लागून त्यांच्या दिव्य सौंदर्याचे आकर्षण तुम्हाला निर्माण झाले तर परम सार्थक होईल. ठाकूरांच्या आयुष्यातील तो सर्वात मोलाचा क्षण होता. वेश्येच्या या शब्दांनी ते आध्यात्मिक साक्षात्काराच्या दिशेने वळले. पुढे त्यांनी त्या वेश्येलाच आपला आध्यात्मिक गुरु मानले आणि स्क्रोल करा माताजी. हॅलो हॅलो. हा, करतील माताजी. हे बघा, आता दिसतंय. हा, दिसते. गुरु मानले आणि त्या आपल्या अनेक वाङ्मय कृतीतून आपल्याला सुमार्गावर आणणाऱ्या त्या चिंतामणीची त्यांनी स्तुती गायली. भगवद्गीतेमध्ये 9.32 भगवान म्हणतात, हे पार्था, अत्यंत कनिष्ठ जातीत जन्मलेले चांडाळ नास्तिक कुळात जन्माला आलेले इतकेच काय, वेश्या देखील जर अव्यभिचारी भक्तीने माझा आश्रय घेतील तर ते जीवनाची परिपूर्णता प्राप्त करतील. शुद्ध भक्ती मार्गात पतित स्वरूपाचा व्यवसाय अथवा जन्म यामुळे कोणताही अडथळा येत नाही. त्याचे अनुसरण करण्यास जो तत्पर असेल त्याच्याकरिता तो मोकळा आहे. असे दिसते की द्वारकेतील गणिका श्रीकृष्णास भेटावयास अत्यंत उत्सुक होत्या, कारण त्या निष्ठावंत भक्त होत्या आणि त्यामुळे वर सांगितलेल्या गीता वचनाप्रमाणे त्या सर्व जणी मुक्ती मार्गाच्या पथिक होत्या. म्हणून समाजामध्ये जी काही सुधारणा करणे अत्यावश्यक आहे ती सुधारणा म्हणजे सर्व नागरिकांचे भगवत भक्तात परिवर्तन घडविणे व त्यासाठी सुसंघटित प्रयत्न करणे. त्यामुळे आपोआपच स्वर्ग निवासी देवतांचे सद्गुण त्यांच्यामध्ये येतात. जे परमेश्वराचे भक्त नाहीत ते ऐहिक दृष्टीने कितीही संपन्न वा प्रगत असले तरी त्यांच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकही सद्गुण वास करीत नसतो. भक्त आणि अभक्त यातील खरा भेद असा आहे की भक्त मुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल करीत असतो तर अभक्त भौतिक बंधनात गुरफटत जात असतो. आध्यात्मिक विद्येत लोक किती शिक्षित झाले आहेत व मुक्ती मार्गावर किती प्रगत झाले आहेत हे पाहणे हा संस्कृतीच्या प्रगतीचा खरा निकष हा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 2 श्लोक विमल माताजी आणि त्यानंतर अलका माताजी. हरे कृष्ण. नटनर्तक गंधर्वः सूतमागत वंदिनः गायन्ति चोत्तम श्लोक चरितान्यद्भुतानि च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय.
भगवंतांच्या अद्भुत लीलांची स्फूर्ती प्राप्त करून श्रेष्ठ नट, कलावंत, नर्तक, गायक हे आणि सूत, मागध, बंदीजन असे सर्व आपल्या कलाकृती सादर करीत आणि त्यांच्या अद्भुत चरित्रांचे गायन करीत हरे सर्वात पुढे चालले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारे शील प्रभुपाद की जय. यावरून असे समजते की 5,000 वर्षापूर्वी देखील समाजाला नट, कलावंत, नर्तक, गायक, इतिहासज्ञ, विविध राजवंशाची पीठिका जाणणारे तसेच सार्वजनिक सभातून बोलणारे वक्ते यांच्या सेवेची आवश्यकता होती. नर्तक, गायन आणि अभिनयपटू, नट हे बहुतेक शूद्र वर्णातील असत, तर विद्वान, इतिहासज्ञ, वंशाच्या पूर्वपीठिकेचे जाणकार व सार्वजनिक वक्ते हे ब्राह्मण वर्णातील असत. ते कोणत्या तरी एका विशिष्ट वर्णाचे असत आणि त्यांना घरच्या घरीच आपल्या कुटुंबात सर्व शिक्षण मिळे. हे सर्व नट, नर्तक, गायक, इतिहास तज्ञ आणि वक्ते विविध युगातील आणि कल्पनातील भगवंताच्या अतिमानवी अद्भुत लीलेचे वर्णन आणि प्रदर्शन करीत. ते सामान्य विषयावर रचना करीत नसत. त्यांचे निवेदन प्रत्येक वेळी कालक्रमानुसार असेही नाही. सर्व पुराणे ही वस्तुत भगवंताच्या संबंधातील विविध युगातील, विविध काळातील आणि विविध ग्रहावरील सत्य घटनेची वर्णने आहेत. त्यामुळे कोणत्याही कालक्रमानुसार रचना त्यात आढळून येत नाही. त्यामुळे आधुनिक इतिहासकारांना त्यात कोणतेही एखादे सूत्र सलगपणे सापडत नाही आणि काही मूर्ख लोक पुराणे म्हणजे केवळ काल्पनिक कथांचा संभार आहे असे म्हणतात. अगदी 100 वर्षापूर्वीपर्यंत भारतातील बहुतेक सर्व नाट्यप्रयोग हे परमेश्वराच्या अद्भुत लीला संबंधीच असत. त्या नाट्यप्रयोगामुळे साधारण समाजाचे उत्तम मनोरंजन होत असे. खेड्यातील यात्रेसाठी निरनिराळे संघ या अद्भुत दैवी लीलासंबंधीचे प्रयोग आश्चर्य वाटावितके चांगले करीत आणि त्यामुळे जरी शिक्षित पांडित्य नसले तरी सामान्य निरक्षर खेडूताला सुद्धा वैदिक साहित्याचे व संस्कृतीचे ज्ञान सहज मिळत असे. त्यासाठी उत्तम अभिनयपटू, नट, नर्तक, गायक, वक्ते इत्यादी मंडळींची सामान्य माणसाच्या आध्यात्मिक प्रबोधनासाठी मोठीच आवश्यकता आहे. निरनिराळ्या वंशाचे ज्ञान असणारे, पूर्वपीठिका जाणणारे लोक त्या वंशजांची पूर्ण कथा सांगत असत. आजही भारतातील विविध तीर्थक्षेत्रातील मार्गदर्शक नवगताला अशी समग्र कथा सांगत असतात. ही आश्चर्यकारक घटना महत्त्वाच्या माहितीसाठी आताही कित्येक प्रवाशांना तसेच यात्रेकरूंना आकृष्ट करून घेत असे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवांस्तत्र बंधूनां पौराणं नुवर्तिनां यथा विद्युपसंगम्य सर्वेषां मानमादधे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा स्वतःच्या स्वागतासाठी आलेले बांधव, इष्टमित्र, नागरिक आणि इतर सर्वांचा त्यापैकी प्रत्येकाजवळ जाऊन आदर प्रकट करून योग्य सन्मान केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद द्वारे शील प्रभुपाद की जय. परम पुरुषोत्तम भगवान हे काही निराकार किंवा भक्ताच्या भावनांना प्रतिसाद न देणारी अचेतन वस्तू नव्हेत. येथे यथाविधी योग्य प्रकारे हा शब्द महत्वाचा आहे. ते आपल्या विविध प्रेषकांना व भक्तांना योग्य प्रकारे प्रतिसाद देतात. अर्थात शुद्ध भक्तांचा एकच वर्ग असतो, कारण त्यांच्याकडे भगवंताविना अन्य विषयच नसतो. भगवान सुद्धा अशा शुद्ध भक्ताशी यथायोग्यच आदान प्रदान करतात. ते स्वतःच्या शुद्ध भक्ताविषयी पूर्णपणे सजग असतात. काही लोक त्यांना निराकार समजतात, म्हणून भगवंतही त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष पुरवित नाहीत. कोणत्याही अध्यात्मात किती प्रगती झाली आहे त्याप्रमाणे ते प्रत्येकाचे समाधान करतात. येथे त्यांनी आपल्या स्वागतासाठी आलेल्या प्रत्येकाला उचित प्रतिसाद दिल्याचे वर्णन याचेच उदाहरण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रौवाभिवादनाश्लेष करस्पर्श स्मिते क्षणै आश्वास्य चाश्वपावयोर्भवे
चाश्वपाकेभ्यो वरैश्चाभिमतैर्विभुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व श्रीकृष्णांनी कोणापुढे मस्तक नम्र केले तर कोणाशी स्वागताचे औपचारिक संभाषण केले, कोणाला आलिंगन दिले तर कोणाशी हस्तांदोलन केले, कोणाकडे सुहास्य मुद्रेने पाहिले. अशा प्रकारे प्रत्येकाचे यथायोग्य समाधान करीत व आशीर्वाद देत भगवंतांनी अगदी कनिष्ठ वर्गीयांपर्यंत सर्वांचे स्वागत स्वीकारले. हरे कृष्ण. आता हे 2 श्लोक अलका माताजी, त्यानंतर सुमन माताजी, मग मिनल माताजी आणि मग नंदा माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपाद जी की जय. भगवान श्रीकृष्णांच्या स्वागतासाठी आलेल्या मंडळींमध्ये पिता वसुदेव, पितामह उग्रसेन, गुरु गर्ग मुनींपासून ते श्वानवंश भक्षक वैश्या चांडाळांपर्यंत सर्व स्तरातील लोक होते. भगवंतांनी त्यापैकी प्रत्येकाची त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे भेट घेतली. शुद्ध आत्मा या दृष्टीने पाहता ते सर्वजण भगवंतांचे विविध अंश आहेत आणि त्यापैकी कोणीही भगवंतांना मूलतः परका नाही. या विविध जीवांची विविध स्तरात जी विभागणी होते ती प्रामुख्याने त्यांच्यावर भौतिक गुणांचा दुष्प्रभाव किती आहे त्यावरूनच होते. या निकषावर त्यांचा स्तर कोणताही ठरला तरी भगवान आपल्या अंशांकडे निरतिशय जिव्हाळ्याने आणि समत्वाने पाहत असतातच. त्यांचा अवतारच मुळी भौतिकतेत जखडलेल्या जीवांना पुन्हा आपल्या दिव्य राज्यात बोलवण्यासाठी असतो आणि सर्व प्राणीमात्रांना लाभलेल्या या संधीचा सुजाण माणसे लाभ करून घेतात. परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करायला कोणालाही प्रतिबंध नाही, परंतु त्या संधीचा लाभ घ्यायचा की नाही ते प्रत्येक जीवमात्रावर अवलंबून आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वयं च गुरुभिः विप्रैः सदारैः स्थविरैरपि आशीर्भिर्युज्यमानो अन्यैर्वन्दिभिश्चाविषप्तुरम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे ज्येष्ठ आप्तांकडून आणि स्तुतिस्तोत्रे गाणाऱ्या सपत्नीक दुर्बळ ब्राह्मणांकडून आशीर्वाद घेत तसेच बंदीजनाकडून होत असलेली प्रशंसा बिरुदावळी ऐकत भगवान श्रीकृष्णांनी द्वारकेत प्रवेश केला. हरे कृष्ण. तात्पर्य. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा समाजातील ब्राह्मण वर्ग आपल्या म्हातारपणाची तरतूद म्हणून पैसे साठवून ठेवण्याकडे कधीच लक्ष देत नसे. ज्यावेळी ते वृद्धत्वामुळे दुर्बल होत त्यावेळी ते आपल्या पत्न्यांसह राजसभेत जात आणि राजांच्या सत्कृत्यांची स्तुती करीत. राजे लोक त्यांना आवश्यक ते धनद्रव्य देत. असे हे ब्राह्मण म्हणजे राजांचे तोंडपुंजे भाट नव्हते, तर राज्याची कृत्येच तशी स्तुत्य असत आणि ब्राह्मणांनी केलेली ही स्तुती म्हणजे त्यांनी आणखी उदात्त कृत्ये करावीत यासाठी योग्य पद्धतीने दिलेले उत्तेजन असे. भगवान श्रीकृष्ण हे सर्व प्रकारच्या स्तुतीत पात्रच आहे आणि भगवंतांची स्तुती स्तोत्रे गाऊन हे याचक ब्राह्मण व इतर लोकही स्वतः स्तुतीस पात्र होत असत. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. राजमार्गं गते कृष्णे द्वारकाया कुलस्त्रियः हम्यारण्यारुरुः विप्र तदीक्षण महोत्सवाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्ण जेव्हा राजमार्गावरून जात होते तेव्हा निदान त्यांचे दर्शन तरी आपणास मिळावे यासाठी द्वारकेतील कुलीन स्त्रिया आपापल्या प्रासादांच्या गच्चांवर चढून गेला. त्यांनी हा एक आनंद महोत्सव मानला. हरे कृष्ण. आता सुमन माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य. भगवंतांचे किमान दर्शन घडणे ही सुद्धा आनंदाची पर्वणी आहे, यात शंकाच नाही. द्वारका महानगरीतील स्त्रियांची तशीच समजूत होती. अद्यापि भारतामध्ये निष्ठावंत स्त्री भक्तांमध्ये तशीच समजूत प्रचलित आहे. विशेषतः झुलन आणि जन्माष्टमी यासारख्या समारंभ प्रसंगी भारतीय स्त्रिया प्रचंड संख्येने मंदिरात येतात. तेथे भगवंतांच्या अर्चा विग्रहाची पूजा चालू असते. मंदिरात प्रस्थापित केलेली भगवंताची दिव्य मूर्ती ही स्वतः भगवंताहून भिन्न नसते. भगवंताच्या अशा मूर्तीला अर्चा विग्रह किंवा अर्चावतार असे म्हणतात.
या भौतिक जगातील असंख्य भक्तांना भक्ती करणे सुकर व्हावे यासाठीच भगवंताच्या अंतःशक्तीने विस्तारलेले ते एक त्यांचे रूप आहे. आपली भौतिक इंद्रिये भगवंतांचे दिव्य रूप पाहू शकत नाहीत, म्हणून भगवान आरचा विग्रह स्वीकारतात. तो बाह्यतः माती, लाकूड किंवा दगड अशा पार्थिव वस्तूंचा बनवलेला असतो, परंतु वास्तविक पाहता त्यात भौतिक दोष नसतो. भगवान हे स्वतः कैवल्य असल्याने त्यांच्यात भौतिक तत्व नाही, एकमेवाद्वितीय आहेत. त्यामुळे भगवंतांनी कोणतीही रूप धारण केले तरी त्यात भौतिकतेची अंश मात्र छटा नसते. त्यामुळे भगवंतांच्या मंदिरातील आजच्या काळातील उत्सव म्हणजे 5 सहस्त्र वर्षापूर्वी श्रीकृष्णांच्या काळात द्वारकेत होणारे उत्सवच आहेत. शास्त्र परिपूर्ण रीतीने जाणणारे आचार्य शास्त्रविहित पद्धतीने अशा मंदिरांची प्रतिष्ठापना करतात. हेतू हा की सामान्य जनांना भक्ती करणे सुकर व्हावे. तथापि इतर अप्रबुद्ध माणसे ज्यांना शास्त्राचा गंधही नसतो ती मात्र याला केवळ निरर्थक मूर्तीपूजा मानतात आणि ज्यात आपल्याला काही कळत नाही तेथे अकारण आपले नाक खुपसतात. त्यामुळे भगवंतांच्या या दिव्य रूपाचे निदान एकदा तरी दर्शन व्हावे म्हणून जे स्त्री पुरुष अशा मंदिरातील महोत्सवामध्ये सहभागी होतात ते भगवंतावर अविश्वास दाखवणाऱ्या नास्तिकांच्या पेक्षा लाखो पटीने श्रेष्ठ आहेत. या श्लोकावरून असे दिसून येते की द्वारकेतील निवासी मोठ्या मोठ्या राजवाड्यांचे धनी होते. यावरून या नगरीची वैभव संपन्नता दिसून येते. स्त्रिया भगवंतांचे दर्शन व्हावे यासाठी आणि मिरवणूक पाहावयास मिळावी म्हणून गच्चीवर चढून गेल्या. त्या मार्गावरील जनसमूहात मिसळल्या नाहीत. त्यामुळे त्यांची प्रतिष्ठेची जपणूक योग्य प्रकारे झाली. त्या काळी स्त्री पुरुष कृत्रिम एकता नव्हती. स्त्रियांची प्रतिष्ठा स्त्री समुदायाला पुरुष समुदायापासून स्वतंत्र ठेवल्याने अधिक चांगली जपता येते. म्हणून स्त्री पुरुषांनी अनिर्बंधपणे एकमेकात मिसळणे योग्य नव्हे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नित्यं निरीक्षमाणानां यदपि द्वारकौकसां न विप्रुप्यन्ति हि दृश्यः श्रियो धामांगमच्युतम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व सौंदर्यांचे आगर असलेल्या त्या अच्युतांना द्वारकेचे रहिवासी नागरिक नेहमीच पाहत होते, तरीही त्यांच्या नेत्रांचे कधीही समाधान होत नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: द्वारकेतील स्त्री वर्ग जेव्हा आपापल्या प्रासादाच्या गच्च्यावर चढून मिरवणूक पाहत होता तेव्हा त्यांच्या मनात असा विचार आला नाही की या भगवान अच्युतांच्या कमनीय मूर्तीचे दर्शन आपण यापूर्वी असंख्य वेळा घेतले आहे. त्यांची भगवत दर्शनाची लालसा अद्याप तृप्त झाली नव्हती. याचेच ते दर्शक होते. एखादी सामान्य भौतिक वस्तू बऱ्याच वेळा पाहिली की तिचे आकर्षण क्षीण होते. असे समाधानासंबंधीचा नियम सांगतो. समाधानाचा हा नियम भौतिक वस्तूंना लागू पडतो, पण दिव्य वातावरणात या नियमाला स्थान नाही. तेथे अच्युत हा शब्द महत्वाचा आहे, कारण भगवान जरी कृपापूर्वक या भूलोकात अवतरले आहेत तरी ते अच्युत आहेत. सामान्य जीवच्युत होतात, कारण ते जेव्हा या भौतिक जगात येतात तेव्हा त्यांचे दिव्य स्वरूप लोप पावते. येथे येण्यासाठी त्यांना मिळालेले भौतिक शरीर प्राकृतिक नियमानुसार उत्पत्ती, वर्धन, रूपांतर, स्थिती, क्षय, विनाश अशा विकारांना बाध्य होते. भगवंतांचे शरीर असे नाही. भगवान मूळ रूपातच अवतीर्ण होतात. ते प्राकृतिक विकारांच्या अधीन केव्हाही नसतात. भगवंताची मूर्ती ही जगातील सर्व अस्तित्वाचाच उगम आहे. त्यामुळे भगवंतांचे ते दिव्य शरीर पाहून कोणाचेही कधीही समाधान होणार नाही, कारण ते क्षणाक्षणाला नित्य नूतन सौंदर्याचा आविर्भाव होत असतो. त्यामुळे भगवंताचे दिव्य नामरूप गुण हे सर्व आत्मस्वरूपाचेच आविष्कार आहेत. त्यामुळे त्यांच्या पवित्र नामसंकीर्तनामुळे तृप्ती झाली आहे, अथवा त्यांच्या गुणसंकीर्तनाचा कधी कंटाळा आला आहे असं कधी घडत नाही. त्यांच्या भक्तांना तर अंतच नाही.
भगवंत अखिलाचा उगम आणि अनंत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढील 2 श्लोक मिनल माताजी आणि त्यानंतर नंदा माताजी. हरे कृष्ण. श्रियो निवासो यस्योरहा पानपात्रं मुखं दृशाम बाहवो लोकपालानां सारंगाणां पदांबुजम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांचे हृदय लक्ष्मी देवीचे निवासस्थान आहे. त्यांचे चंद्रासारखे सुंदर मुख म्हणजे सतत सौंदर्याची हाव धरणाऱ्या नेत्रांचे पानपात्र आहे. त्यांचे बाहू लोकशासन करणाऱ्या लोकपालांचे विश्रामस्थान आहेत आणि ज्यांच्या बोलण्याचा व गाण्याचा तेच एकमात्र विषय आहेत अशा निष्ठावंत भक्तांसाठी त्यांचे चरण कमळ हेच एकमेव आश्रयस्थान आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. अनेक प्रकारची माणसे असतात आणि त्यांचे सुखोपभोगाचे विषयही भिन्न भिन्न असतात. काही असे आहेत की ते आपल्यावरती लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून धडपडत असतात. अशा व्यक्तींना शास्त्रे सांगतात की अशा सहस्त्रावधी लक्ष्मी अत्यंत आदराने भगवंतांच्या सेवेत संलग्न आहेत. चिंतामणी धाम भगवंतांचे दिव्य निवासस्थान असून ते तेथे निवास करतात. तेथील सर्व वृक्ष कल्पवृक्ष असून सर्व घरे चिंतामणींची आहेत. भगवान गोविंद तेथे आपल्या स्वभावानुसार सुरभी गायींचे पालन करीत असतात. भगवंतांच्या सौंदर्य लक्षणांनी पूर्ण अशा दिव्य रूपाची ओढ लागल्यावर जर आपण त्यांचे दर्शन करू लागलो तर या सर्वच लक्ष्मींचे आपल्याला सहजपणे दर्शन होईल. निराकारवादी लोक त्यांच्या शुष्क चिंतनाच्या सवयी कारणे अशा लक्ष्मींचे दर्शन घेऊ शकत नाहीत. जे कलावंत रसिक आहेत, ज्यांना सौंदर्य निर्मितीची ओढ आहे, त्यांनी आपल्या परितृप्तीसाठी भगवंतांच्या सुंदर मुखाचे अवलोकन करावे. त्यांचे मुखकमळ मूर्तिमंत सौंदर्य आहे. ज्याला निसर्ग सौंदर्य म्हणतात ते त्यांचे हास्य आहे. पक्ष्यांचे मधुर कूजन त्यांच्या सुमधुर स्वरांचे नमुने आहेत. या विश्वात व्यवस्थेकरिता अनेक वेगवेगळे विभाग असून त्यांच्या कारभाराचे दायित्व विभिन्न देवतांवर सोपविण्यात आले आहे. काही विभागांवरती कनिष्ठ देवतांची देखरेख असते. त्यांना नेहमीच त्यांच्या स्पर्धकांची भीती वाटत असते. परंतु जेव्हा ते भगवंतांच्या बाहूंचा आश्रय घेतात तेव्हा भगवंत प्रतिपक्षीय आक्रमणापासून त्यांचे रक्षण करतात. भगवंतांचा निष्ठावान सेवक जेव्हा एखाद्या प्रशासकीय कार्यात संलग्न असतो तेव्हा तो उत्तम प्रशासक बनून जनसामान्यांच्या हिताची चांगली जपणूक करतो. इतर तथाकथित प्रशासक हे आपल्या प्रजेला घोर दुःखात पोहोचविणारे काळदूषित शासनाचे घटक आहेत. भगवंतांच्या बाहूंच्या संरक्षणाखाली प्रशासक मंडळी सुरक्षित राहू शकतात. सगळ्याचा सार भगवंत आहेत म्हणून त्यांना सारम असे म्हणतात. जे त्यांच्या विषयी चर्चा करतात, त्यांचेच गायन करतात, त्यांना सारंग असे म्हणतात. हे त्यांचे शुद्ध भक्त होत. त्यांना केवळ भगवंतांच्या चरणकमळांची आस असते. भगवंतांच्या चरणकमळात एक प्रकारचा दिव्य मकरंद असतो आणि भक्त त्याचे दिव्यत्वाने आस्वादन करतात. ते मकरंदामागे लालचावलेल्या भ्रमरांसारखे असतात. महान गौडीय वैष्णव संप्रदायातील आचार्य श्रील रूप गोस्वामी यांचे याविषयी एक भजन आहे. स्वतःची एका भ्रमराशी तुलना करीत ते म्हणतात, हे प्रभो श्रीकृष्ण, मला तुमची प्रार्थना करू द्या. माझे चित्त भ्रमराप्रमाणे आहे आणि त्याला सतत मकरंदाची लालसा आहे. म्हणून कृपा करा आणि चित्तरूपी भ्रमराला आपल्या चरण कमळांशी स्थान द्या. कारण तुमचे चरण कमळ दिव्य मकरंदाचा स्रोत आहेत. ब्रह्मदेवांसारख्या मोठमोठ्या देवता देखील तुमच्या चरण कमळांच्या नखांपासून निघालेल्या कांतीच्या दर्शनापासून वंचित आहेत. ते वर्षानुवर्षे तुमच्या चरण कमळांचे ध्यान करण्यात मग्न असूनही त्यांना ते शक्य होत नाही. तथापि हे अच्युत, मला मात्र तशी आकांक्षा आहे, कारण तुम्ही आपल्या शरणागत भक्तांविषयी अत्यंत दयाळू आहात. हे माधव, मला हे सुद्धा माहित आहे
की तुमच्या चरणकमळांवर माझी खरी प्रेममय भक्ती नाही, परंतु तुम्ही अचिंत्य शक्तिशाली आहात, अशक्य शक्य करणारे आहात. तुमचे चरणकमळ स्वर्गातील अमृतालाही लाजविणारे आहे आणि मला त्यांचीच अधिक ओढ आहे. हे परम शाश्वत प्रभो, माझे चित्त तुमच्या चरण कमळांवरती स्थिर होऊ द्या. त्यामुळे तुमच्या दिव्य सेवेचा स्वाद मला निरंतरपणे चाखता येईल. या प्रकारे भगवंतांच्या चरणी स्थान प्राप्त करून भक्त संतुष्ट होतात. त्यांना भगवंतांच्या सर्व सुंदर मुखाच्या दर्शनाची महत्वाकांक्षा नसते किंवा भगवंतांच्या सुदृढ बाहूंचे संरक्षण मिळवण्याची आसही ते मनी धरीत नाहीत. ते स्वभावतःच अतिशय शालीन असतात. अशा विनम्र भक्तांकडे भगवंतांची नेहमीच ओढ असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सीतातपत्र व्यजनैरुपस्कृतः प्रसूनवर्षैरभिवर्षितः पथि विषङ्गवासा वनमालया बभौ घनो वैद्युतै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान ज्यावेळी द्वारकेच्या पथांवरून पुढे जात होते त्यावेळी त्यांना ऊन लागू नये म्हणून त्यांच्या मस्तकावर श्वेत छत्र धरलेले होते. अर्धवर्तुळ आकाराच्या चवऱ्या ढाळून त्यांना वारा घातला जात होता. त्यांच्यावर वर्षाव केलेली फुले मार्गावर पडत होती. त्यांच्या अंगावरील पितांबर आणि पुष्पहार यामुळे ते एखाद्या काळ्या मेघाभोवती एकाच वेळी सूर्य, चंद्र, वीज व इंद्रधनुष्य असावे त्याचप्रमाणे शोभून दिसत होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य: सूर्य, चंद्र, इंद्रधनुष्य आणि वीज हे आकाशात एकाच वेळी कधी दिसत नाहीत. जेव्हा सूर्य आकाशात असतो तेव्हा चंद्रप्रकाश असून नसून सारखाच असतो, आणि जर मेघ आणि इंद्रधनुष्य असतील तर विजा चकाकत नसतात. भगवंतांच्या शरीराची कांती पावसाळ्यातील नवीन मेघाप्रमाणे आहे. त्यांची तुलना या ठिकाणी मेघाशी करण्यात आली आहे. त्यांच्या मस्तकावरील पांढऱ्या छत्राला सूर्याची उपमा दिली आहे. चवऱ्या ढाळताना त्यांची जी गती असते त्याला चंद्रकोरीची उपमा दिली आहे. पुष्पवर्षावातील फुले ही ताऱ्यांसारखीच आहेत. त्यांचे पितांबर इंद्रधनुष्यासारखे आहे. आकाशात या सर्वांची उपस्थिती एकाच वेळी कधीच नसते. येथे ते एकत्र आले आहेत. ते केवळ उपमेने नव्हे, अशक्य ते शक्य करणाऱ्या भगवंतांच्या अतर्क्य सामर्थ्याचा विचार जेव्हा मनात येतो तेव्हाच याची संगती लागणे शक्य आहे. भगवान सर्व शक्तिमान प्रभू आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या अतर्क्य सामर्थ्यामुळे कोणतीही अशक्य घटना घडून जाते. एकंदरीत ते द्वारकेतून मार्गक्रमण करीत होते तेव्हाची स्थिती अद्भुत अशीच होती आणि तिला उपमा निसर्गातील घटनांव्यतिरिक्त दुसऱ्या कशाची देणे शक्यही नव्हते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता नंदा माताजी आणि त्यानंतर ज्यांना वाचायचंय त्यांनी हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. हा मग चालेल, ठीक आहे. नंदा माताजींच्या नंतर तुम्ही वाचा मग. ठीक आहे. प्रविष्टस्तु गृहं पित्रो परिष्वक्तः स्वमातृभिः वन्दे शिरसा सप्त देवकी प्रमुखा मुदा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. आपल्या वडिलांच्या घरी प्रवेश केल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या देवकी प्रमुख मातांनी त्यांना आलिंगन दिले. भगवंतांनीही आपले मस्तक त्यांच्या चरणी ठेवून त्यांना अभिवादन केले आणि सर्वांना आनंद दिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपादजी द्वारा तात्पर्य. असे दिसते की श्रीकृष्णाचे वडील वसुदेव यांचे निवासस्थान श्रीकृष्णांच्या निवासस्थानापेक्षा निराळे होते आणि तेथे ते आपल्या 18 पत्न्यांसमवेत राहत होते. त्यापैकी श्रीमती देवकी श्रीकृष्णाची जन्मदात्री माता ही मुख्य होती. असे असून सुद्धा या सापत्न मातांचे श्रीकृष्णावर तसेच उत्कट प्रेम होते. ते पुढील श्लोकावरून दिसून येईल. भगवान श्रीकृष्णांनीही तेथे असलेल्या आपल्या मातांना अत्यंत आदराने वंदन केले आणि आपली
जन्मदात्री माता आणि इतर सापत्न माता यात कोणताही भेदभाव दाखविला नाही. शास्त्र ग्रंथाप्रमाणे 7 माता आहेत: जन्मदात्री, गुरुपत्नी, ब्राह्मण पत्नी, राजमहिषी, गोमाता, शुश्रूषा करणारी स्त्री आणि भूमाता म्हणजे पृथ्वी. हरे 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 कृष्णा. माताजी एक सेकंद ना माताजी, स्क्रीन गेला माझा. हा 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 आला आला आला. सापत्न माता पित्यांची ही हे राम भूमाता म्हणजे मधली ओळ राहिली बघा माताजी. माताजी एक सेकंद ना, माझं स्क्रीन हे नेटवर्क थोडं हे होत आहे. येईल. हा हा सापत ह्या सर्व माताच होत. या शास्त्र नियमाप्रमाणे ही सापत्न माता पित्याची पत्नी ही आपल्या जन्मदात्री आईसारखीच असते. कारण पिता हाही एकच गुरुच असतो. अखिल विश्वाचे स्वामित्व असलेले भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी आपल्या सापत्न मातांशी कसे वागावे ते शिकवण्यासाठी आदर्श पुत्राची भूमिका वठवीत आहेत. थांबा माताजी, मी स्क्रीन काढून घेते. माताजी प्लीज थोडस दाखवा ना, थोडस. माताजी हे 7 माता मला नीट स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहे. हा PDF मध्ये पण माताजी मिळेल तुम्हाला. धन्यवाद माताजी. हा ते पेज हरे झालं. कृष्ण. यात हा. एक माता कशी येईल माताजी, म्हणजे नंतर विचारेल, चालेल. हरे कृष्ण. तापुत्रमङ्कमारोप्य स्नेह सुत पयोधराः हर्ष विह्वलितात्मात्मः शिशीचू नेत्रजैर्जलै. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. पुत्राला आलिंगिल्यानंतर त्या मातांनी भगवान श्रीकृष्णांना आपल्या मांडीवर बसवले. वात्सल्याच्या आवेगाने त्यांच्या स्तनातून दूध वाहू लागले. आनंदाने त्या अगदी भारावून गेल्या आणि त्यांनी आपल्या नेत्रजळाने श्रीकृष्णांना स्नान घातले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवान श्रीकृष्ण जेव्हा वृंदावनात राहत होते तेव्हा तेथील गायींना वात्सल्यामुळे पाना फुटत असे. अहो, ज्यांच्या स्नेहामुळे प्राणीमात्रांच्या स्तनातून दूध पाझरू लागते, तेथे जन्मदात्री मातेसारख्या त्यांच्या सापत्न मातांविषयी काय सांगावे. हरे कृष्ण. आता पुढचे 2 श्लोक सायली माताजी आणि त्यानंतर मग वर्षा माताजी. हरे कृष्ण. अथाविशत् स्वभावन् सर्वकाममनुत्तमं प्रासादायत्र पत्नीनां सहस्राणि च षोडश. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर भगवंतांनी सर्वांगाने परिपूर्ण असलेल्या आपल्या राजवाड्यात प्रवेश केला. तेथे त्यांच्या 16 सहस्र राण्या राहत होत्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांनी एकूण 16,108 राण्या केल्या होत्या आणि त्या प्रत्येकीसाठी स्वतंत्र प्रासाद होता. प्रत्येक प्रासाद सर्व सुख सुविधांनी पूर्ण भरलेला होता. प्रत्येकाला आवश्यक ते आवर व भोवती उद्यान होते. या प्रासादांचे सविस्तर वर्णन 10व्या संघात आले आहे. हे सर्व वाडे संगमवरात बांधलेले होते. ते रत्नदीपांनी उजळलेले होते. ते मखमलीच्या आणि रेशमाच्या आच्छादनाने शृंगारलेले होते. त्यांच्यावर जरीचे जडावाचे भरतकाम केलेले होते. भगवान म्हणजे सामर्थ्य, ऐश्वर्य, सौंदर्य, ज्ञान, त्याग आणि अशा सर्व शक्तींनी परमपूर्ण. भगवंतांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तेथे कशाचीच उणीव नव्हती. भगवान अनंत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या इच्छाही अनंत आणि त्यांची साधन सामग्रीही अनंत. सर्वच काही अनंत असल्याने येथे सर्व कामम या एकाच शब्दात याचे वर्णन केले आहे. सर्व कामम म्हणजे सर्व हव्याशा वाटणाऱ्या वस्तूंनी संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पत्न्यः पतिं प्रोष्य गृहानुपागतं विलोक्य संजात मनो महोत्सवाः उत्थस्तुरारात सहसा सनाशयात् साकं व्रतैर्विडितलोचनाननाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दीर्घकाळ परदेशी राहून आपला पती घरी परत आला आहे असे पाहून भगवान श्रीकृष्णांच्या सर्व राण्या मनोमय अतिशय आनंदल्या. त्या आपली आसने व ध्याने सोडून उठल्या.
तत्कालीन सामाजिक रूढीप्रमाणे त्यांनी आपल्या मुखांवरून पदर ओढून घेतले आणि अत्यंत लज्जायुक्त दृष्टीने त्या पाहू लागल्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: पूर्वी सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण 16,108 राण्यांचे प्रासादात प्रवेश करते झाले. याचा अर्थ असा की भगवंतांनी आपला विस्तार करून राण्यांच्या संख्ये इतकेच रूपे प्रकाशित केली व प्रत्येक राण्यांच्या वाड्यात एकाच वेळी प्रवेश केला. त्यांच्या अंतरंग शक्तीचा हा एक दुसरा आविष्कार आहे. जरी ते अद्वय आहेत तरी त्यांच्या इच्छेनुसार ते आपले अनेक दिव्य रूपात विस्तार करू शकतात. श्रुती मंत्रात असे निश्चयाने सांगितले आहे की परम सत्य एकच असूनही इच्छेनुसार अनेक होऊ शकते. भगवंताची विविध रूपे काही स्वांश श्रेणीतील तर काही अंश श्रेणीतील असतात. स्वतंत्र अंश त्यांच्या शक्तीचे प्रतिनिधित्व करतात आणि स्वांश त्यांची स्वतःची ती रूपे असतात. अशा रीतीने भगवंताने 16,108 प्रभाव स्वयंप्रकाश रूपे धारण केली आणि एकाच वेळी प्रत्येक राण्याच्या वाड्यात स्वतंत्रपणे प्रवेश केला. हे भगवंताचे वैभव अर्थात दिव्य सामर्थ्यच आहे. म्हणूनच भगवंतांना योगेश्वर असे म्हणतात. साधारणपणे एखादा योगी स्वतःला अधिक तर 10 रूपांमध्ये विस्तारित करू शकतो, परंतु भगवान मात्र आपल्याला इच्छेनुसार अनंत रूपे धारण करू शकतात. श्रीकृष्णाने 16 सहस्र राजकुमारींची विवाह केला हे ऐकून नास्तिकांना तर आश्चर्य वाटते, कारण ते परमेश्वराला आपल्यापैकीच एक समजतात आणि त्यांचे सामर्थ्यही आपल्यालाच मर्यादित सामर्थ्याने मोजू पाहतात. म्हणून प्रत्येकाने पूर्णपणे समजून घेतले पाहिजे की परमेश्वर काही सामान्य माणसाच्या पातळीवर असतच नाही. उलट सामान्य माणूस हाच त्यांचा तटस्थ शक्तीचा एक आविष्कार आहे. शक्तिमान व शक्ती यांच्यात अल्पसा गुणात्मक भेद असला म्हणून कोणीही त्यांना समान समजण्याचा प्रयत्न करू नये. द्वारकेतील या त्यांच्या राण्याही त्यांच्या अंतरंगा शक्तीची विविध रूपे होती आणि शक्तिमान आणि शक्ती यांच्या शाश्वत रूपाने दिव्य सुखाने आदान प्रदान होत असते. त्यांनाच भगवंताची लीला म्हणतात. म्हणून भगवंतांनी अनेक विवाह केले. त्यांना अनेक पत्न्या होत्या. त्याविषयी कोणालाही काही आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. उलट असा विचार असावा की भगवंतांनी यापेक्षा अधिक लक्षपटीने विवाह केले तरी त्यांच्या अनंत अक्षय शक्तीचा थांग लागणे अशक्यच आहे. त्यांनी केवळ 16 सहस्र राण्यांची विवाह केला आणि प्रत्येकीच्या प्रासादात एकाच वेळी स्वतंत्र रूपाने प्रवेश केला. मनुष्य कितीही सामर्थ्यवान झाला तरी तो भगवंतांची कधीच सामना करू शकत नाही. भगवंत सामान्य मानवाच्या स्तरावर नाहीत. हे मानवी इतिहासाला समजून देण्यासाठीच भगवंतांनी इतके वैभव प्रकाशित केले. म्हणून कोणी त्यांचा समान किंवा श्रेष्ठ तर नाही. ते सर्व दृष्टीने महानच राहणार. भगवंत महान आहेत हे शाश्वत सत्य आहे. त्यांचे पती कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या कारणाने दीर्घ काळापासून घरी नव्हते आणि आता ते घरी परत आले आहेत हे त्यांनी पाहिले. त्यांना दुरूनच येताना पाहूनच त्या तात्काळ आपल्या चिंतनातून उठल्या आणि आपल्या प्रियतमाच्या स्वागतासाठी तत्पर झाल्या. याज्ञवल्क स्मृतीप्रमाणे ज्या स्त्रीचे पती घरापासून दूर असतो तिने कोणत्याही सामाजिक समारंभात सहभागी होऊ नये, शरीराचा शृंगार करू नये, मोठ्याने हसू नये, कोणत्याही कारणाने आपल्या आप्तेष्टांच्या घरी जाऊ नये. ज्यांचे पती घरापासून दूर आहेत अशा स्त्रियांसाठी हा आचार धर्म आहे. परंतु ज्या जोडीने असे सांगितले आहे की पत्नीने पती समोर केव्हाही अस्वच्छ अवस्थेत मलिन अवस्थेत जाऊ नये,
उत्तम वस्त्र अलंकार शृंगार करून हसतमुखाने आनंदी मनानेच पती समोर जावे. श्रीकृष्णांच्या अनुपस्थितीत त्यांच्या सर्व राण्या ध्यानावस्थेत असल्यासारख्या होत्या. त्या सदैव त्यांचा विरह अनुभवित होत्या आणि त्यांच्याच चिंतनात गढून गेलेल्या होत्या. भगवंतांच्या भक्तांना त्यांच्या चिंतनाविना क्षणभरी देखील राहवत नाही. तेथे भाग्य देवता लक्ष्मीचे साक्षात अवतार असणाऱ्या भगवंतांच्या द्वारकेतील राण्याविषयी काय बोलावे. त्या त्यांच्यापासून कधीच विभक्त नव्हत्या. त्या त्यांच्या उपस्थितीत अथवा ध्यानाने त्यांच्या समावेतच होत्या. श्रीकृष्ण गायी चारण्यासाठी जेव्हा वनात जात असत तेव्हा गोपिका त्यांना कधी विसरत नसत. लहानपणी भगवान जरी घरी नसत तेव्हा गोपींना त्यांचीच चिंता लागून असे. वनात खडबडीत मार्गाने चालताना त्यांच्या कोमल चरण कमलांना कसे होईल असा विचार करताना त्यांना भाव समाधीत गढून जात आणि हृदयात श्रीकृष्णाचा अनुभव करीत. भगवंतांच्या विशुद्ध सहकार्यांची अशी स्थिती आहे. ते नेहमीच भाव समाधीत मग्न असतात. तद्वत भगवंतांच्या अनुपस्थितीत द्वारकेतील राण्याही अशाच ध्यानमग्न राहत. आता आपल्या पतीला दूर अंतरावरून पाहतच वर उल्लेख केलेली व्रते इत्यादी अन्य कार्य सोडून त्या स्वागताला सिद्ध झाले. यावर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर असे म्हणतात की त्या प्रसंगी नेहमीची साधारण मानसिक प्रतिक्रिया घडली. प्रथम त्या आपल्या आसनावरून उठल्या आणि जरी त्या आपल्या पतीला भेटायचे होते तरी स्त्री सुलभ लज्जेने त्या थांबल्या. परंतु भावाधिक्यामुळे त्यांनी आपल्या दुर्बलतेवर मात केली आणि भगवंतांना आलिंगन देण्याचा त्यांना विचार आला. या विचाराने त्यांना भोवतालच्या परिस्थितीचे वस्तुतः भान राहिले नाही. या अत्युच्च भाव अवस्थेने इतर औपचारिकरित्या व सामाजिक संकेत या सर्वांचे निराकरण केले. अशा रीतीने भगवंतांच्या भेटीला सर्व अडचणींवर त्यांनी मात केली. हीच आपल्या आत्म्याची अधिपती भगवान श्रीकृष्णांना भेटीसाठी पूर्णत्वाची स्थिती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता वर्षा माताजी, त्यानंतर सुमन माताजी. हरे कृष्ण. तमात्मजयी दृष्टीभिरंतरात्मना दुरंत भावा परिरेभिरे पतिं निरुद्धमप्यास्त्रवदंबुनेत्रयो विलज्जितानां भृगुवर्य वैक्लवात. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या राण्यांचा दुस्तर आनंदातिरेक अतिशय दृढ होता. लज्जेमुळे त्यांनी प्रथम आपल्या प्रियतमाला मनोमन अंतःकरणातच दृढ आलिंगन दिले. नंतर त्यांनी आपल्या नेत्रांनी त्यांना कवटाळले. त्यानंतर त्यांनी आपल्या पुत्रांना त्यांच्या आलिंगनासाठी पाठवले. ते स्वतः आलिंगन दिल्याप्रमाणेच होते. हे भृगु काळातील श्रेष्ठ पुरुषा, त्यांनी आपल्या भावना आवरण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांच्या नेत्रातून अनावधानाने अश्रू ओघळत राहिले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: स्त्रीसुलभ लज्जेमुळे आपल्या प्रिय पतीचे आलिंगन करण्यात त्या राण्यांना पुष्कळच अडचणी होत्या. तरीही त्यांनी आपल्या पतीला दृष्टीने कवटाळून आपल्या हृदयाच्या अगदी गाभ्यामध्ये त्याला ठेवून आणि सरतेशेवटी आपल्या मुलांना त्याला आलिंगन देण्यासाठी पाठवून आपली इच्छा पूर्ण केली. तरीही एकंदरीत ही आलिंगनाची कृती अर्धवटच राहिली. त्यामुळे मनातून आवर घालून सुद्धा त्यांच्या नेत्रातून गालावर अश्रू ओघळू लागले. एखादी स्त्री आपल्या मुलाला पतीकडे आलिंगनासाठी पाठवून त्याचे आलिंगन अप्रत्यक्षपणे अनुभवू शकते, कारण पुत्र ही आईच्या शरीराचा एक भागच असतो. आता हे पितापुत्रांचे आलिंगन म्हणजे पती पत्नींचे आलिंगन नव्हे हे खरे, परंतु जिव्हाळ्याच्या दृष्टीने पाहता त्यातही समाधान आहे. पती पत्नींच्या संबंधात नेत्रमिलन हेच अधिक परिणामकारक असते आणि श्रील जीव गोस्वामी म्हणतात त्याप्रमाणे पती पत्नीमध्ये अशी भावनांची देवाणघेवाण होणे यात काही चूक नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यद्यप्यसौ पार्श्वगतो रहो गत
स्थतापि तस्याङ्घ्रियुगं नवं नवं पदे पदे का विरमेत तत्पदा चलापि यच्छीर्न जहति कर्हे चेत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जरी भगवान श्रीकृष्ण सतत त्यांच्या जवळच होते, अगदी एकटे त्यांच्या समवेत होते, तरी सुद्धा त्या राण्यांना त्यांचे चरण नित्य नवीनच वाटत होते. भाग्यदेवता लक्ष्मी जी स्वभावतः चंचल आहे, ती सुद्धा भगवंतांच्या चरणांना सोडून जात नाही, कारण त्या चरणांचा एकदा आश्रय घेतल्यानंतर कोणती स्त्री त्यांच्यापासून दूर राहू शकेल. हरे कृष्ण. वर्षा माताजी. हरे कृष्ण. कोण मी वाचणार आहे? हा, वर्षा माताजी वाचताय ना 2 श्लोक तुम्ही? हा, त्याच्यानंतर मग सुमन माताजी वाचतील. हा हा, ठीक आहे. श्रीकृष्ण श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: लक्ष्मी चंचल आहे आणि ती सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असते. तरी सुद्धा बद्ध झालेले जीव तिची कृपादृष्टी आपणाकडे वळावी म्हणून धडपडत असतात. भौतिक जगात एखादी व्यक्ती कितीही चाणाक्ष असली तरीही ती सदा सर्वकाळ भाग्यवान राहील असे संभवत नाही. जगाच्या निरनिराळ्या भागावर मोठमोठी साम्राज्ये आजवर होऊन गेली. जगात मोठे सामर्थ्य संपन्न राजे होऊन गेले, तसेच अनेक भाग्यवंत होऊन गेले, परंतु ते सर्वच क्रमशः लयाला गेले. हा भौतिक जगाचा नियम आहे. तथापि आध्यात्मिक जगताचा स्वभाव भिन्न आहे. ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे शेकडो लक्ष्मी देवी भगवंताची सेवा अत्यंत आदरभावाने करीत असतात. त्या सदैव भगवंतासमवेत अगदी एकांतात असतात. तरीही भगवंताचा हा सहवास त्यांना प्रत्येक क्षणाला इतकी नवी नवी स्फूर्ती देत असतो की त्या क्षणभरासाठी सुद्धा त्यांना विसरू इच्छित नाहीत. त्या स्वभावाने अतिशय अस्थिर आणि चंचल आहेत, तरी सुद्धा त्या भगवंताच्या चरणांना सोडू इच्छित नाहीत. भगवंताशी असलेला हा आंतरिक संबंध इतका संजीवक आणि नित्य नूतन असतो की एकदा त्यांचा आश्रय घेतल्यावर कोणीही त्यांच्यापासून दूर जात नाही. अखिल प्राणिमात्रे स्वभावतः स्त्री प्रवृत्तीची आहेत. पुरुष किंवा भोक्ता भगवंत आहे. तसेच त्यांच्या शक्तीचे सर्व आविष्कार देखील निसर्गतः स्त्री प्रवृत्तीचेच आहेत. भगवद्गीतेत सर्व जीवांना परा अथवा श्रेष्ठ प्रकृती म्हटली आहे आणि भौतिक जगाला अपरा अथवा कनिष्ठ प्रकृती म्हटली आहे. या प्रकृतीचा विनियोग स्वामीच्या अथवा भोक्त्याच्या समाधानासाठी होतो. गीतेत 5.29 म्हटल्याप्रमाणे भगवंतच स्वतः भोक्ता आहे. म्हणून या शक्ती जेव्हा अप्रत्यक्षपणे भगवंताच्या सेवेत संलग्न असतात तेव्हा त्या त्यांचा स्वभाव प्रकट करतात. त्यावेळी शक्ती आणि शक्तिमानात दूरत्व नसते. सेवेत संलग्न असणारे लोक सामान्यतः शासकीय सेवेच्या किंवा राज्यातील सर्वोच्च भोक्त्याच्या सेवेच्या शोधात असतात. ज्या अर्थी भगवान हेच ब्रह्मांडातील अथवा ब्रह्मांडाबाहेरील प्रत्येक वस्तूचे भोक्ते आहेत, त्या अर्थी आपण त्यांच्याच सेवेत असावे. यातच खरे सुख आहे. एकदा भगवंतांच्या अर्थात परमशासकाच्या सेवेत संलग्न झाल्यावर कोणीही सेवानिवृत्त होण्याची इच्छा बाळगीत नाही. भगवंताच्या सेवेत स्थान मिळवण्यातच मानवी जीवनाचे सर्वोच्च सार्थक आहे. भगवंताची सेवाच आपणास परम सुखी करील. भगवंताशी संबंध जोडता केवळ अस्थिर राहणाऱ्या सौभाग्य देवीच्या लक्ष्मीच्या मागे धावणे व्यर्थ आहे. तसे कोणी करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सुमन माताजी. एवं नृपाणां क्षितिभार जन्मना मक्षौहिणीभिः परिवृत्त तेजसां विधाय वैरं श्वसनो यथानलं मिथो वधेनो परतो निरायुधः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. पृथ्वीला भारभूत झालेल्या राजांचा नाश केल्यावर भगवंत शांत झाले. हत्ती, घोडे, रथ, पायदळ अशा सैनिकी सामर्थ्यामुळे ते सर्व गर्विष्ठ झाले होते. भगवंत स्वतः लढले नाहीत, परंतु राज्यकर्त्यांच्या मनात परस्परांविरुद्ध द्वेष निर्माण केला. ज्याप्रमाणे वनात वायूमुळे वेळूंच्या परस्पर घर्षणाने आपोआप अग्नी निर्माण होतो, त्याप्रमाणे अशा राज्यकर्त्यांच्या मनात द्वेष निर्माण करण्यासाठी भगवंत वायूप्रमाणे वागले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वर सांगितल्याप्रमाणे भगवंतांची निर्मिती म्हणून अस्तित्वात आलेल्या वस्तूंची भोगते प्राणी मात्र नव्हेत. भगवंतांच्या उत्पत्तीत आविष्कृत झालेल्या प्रत्येक गोष्टीचे खरे स्वामी आणि भोगते ते स्वतःच आहेत. दुर्दैवाने भ्रमकारी मायाशक्तीने प्रभावित झाल्याने जीव प्राकृतिक गुणांच्या निर्देशनाखाली स्वतःच कृत्रिम भोगते होतात. अशा स्वामित्वाच्या कृत्रिम भावनेने भ्रमात
पडलेला प्राणी अनेक प्रकारे आपले भौतिक सामर्थ्य वाढवितो व अंततः भूमीला भार होतो. अशा लोकांमुळे पृथ्वी सज्जन माणसांना राहण्यासाठी योग्य राहत नाही. ही अवस्था म्हणजे धर्मस्य ग्लानी आणि धर्माची हानी किंवा मानवी शक्तीचा दुरुपयोग करण्याच्या प्रवृत्तीचे प्राबल्य होय. जेव्हा अशी वृत्ती सर्वत्र बळावते तेव्हा धरणीला भारभूत झालेल्या दुष्ट अधम राज्यकर्त्यांमुळे जी अस्ताव्यस्त परिस्थिती निर्माण होते त्यामुळे साधू ज्ञानी माणसे अस्वस्थ होतात. अशा साधू स्वभावी लोकांच्या रक्षणासाठी आणि जगात सर्वत्र बळावलेल्या अधम शासनकर्त्यांमुळे पृथ्वीला झालेला भार नाहीसा करण्यासाठी भगवंत आपल्या अंतरंग शक्तीने प्रकट होतात. अशा अवांछित शासकापैकी कोणावरही ते सद्भाव दाखवित नाहीत. ज्याप्रमाणे वायू वेळूच्या परस्पर घर्षणाला कारण होऊन वनात वणवा पेटवितो त्याचप्रमाणे भगवंत आपल्या शक्ती सामर्थ्याने अशा शासकांमध्ये शत्रुत्व निर्माण करून संघर्षाचा अग्नी पेटवतात. वायूच्या शक्तीने वणवा आपोआप लागतो. त्याचप्रमाणे भगवंतांच्या अज्ञात योजनेनुसार राजकारण्यांच्या गटातून परस्पर शत्रुत्व निर्माण होते. सत्ता आणि सैन्यबळ यांचा व्यर्थ गर्व करून असे अवांछित राजकारणी वैचारिक संघर्षाच्या निमित्ताने परस्पराशी लढतात आणि त्यात ते सर्वस्वी नष्ट होतात. जगाच्या इतिहासात भगवंतांच्या या वास्तविक इच्छेचे प्रतिबिंब सर्वत्र पडलेले दिसते आणि जीव परमेश्वराच्या सेवेत स्वतःला संलग्न करीत नाहीत तोपर्यंत हाच खेळ भविष्यात चालूच राहील. भगवद्गीतेत 7.14 स्पष्ट केलेले आहे. माया माझी भगवंतांची शक्ती असून तिच्या गुणावर मात करणे दुर्बल जीवाला अशक्य आहे. परंतु जे माझा आश्रय घेतात ते या दुस्तर अशा अथांग मायासागराला पार करतात. याचा अर्थ असा की हा कोणालाही सकाम कर्मे, तार्किक ज्ञान, प्रगतीच्या स्वतंत्र पायाभूत कल्पना यांच्या आधारे या जगात शांतता आणि समृद्धी आणणे शक्य नाही. त्यासाठी भगवंतांना शरण जाऊन भ्रमकारी मायेतून मुक्त होणे हाच एकमेव मार्ग आहे. दुर्दैववश जे जीव विनाशकारी कार्यात व्यस्त आहेत ते भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत. ते सर्वच प्रथम क्रमांकाचे मूड असतात. गुणवत्तेच्या दृष्टीने मानव प्राण्यात ते सर्वात नीचतम स्तरातील असतात. ते लौकिक शिक्षणानुसार कितीही सुशिक्षित असले तरी त्यांच्याकडे वास्तविक ज्ञानाचा अभाव असतो. त्यांची प्रवृत्ती राक्षसी असून ते नेहमीच भगवंतांच्या सामर्थ्याला आव्हान देऊ पाहतात. भौतिकवादी लोकही असेच मूड आहेत. त्यांना नेहमीच भौतिक सामर्थ्य प्राप्त करण्याची हाव असते. त्यांना चैतन्य शक्तीचे ज्ञान नसते. परम अध्यात्म विद्येचा गंध नसल्याने ते भौतिक विद्यात मग्न झालेले असतात. अशा भौतिक विद्या देहाच्या पतनाबरोबर संपुष्टात येतात. मनुष्य जीवन वस्तुतः भगवंतांच्या सोबतचे आपले तुटलेले संबंध पुन्हा स्थापित करण्यासाठी आहे. परंतु भौतिकवादी लोक भौतिक कार्यात व्यस्त राहून ही संधी व्यर्थ घालवतात. म्हणून असे लोक मानवातील सर्वात नीच श्रेणीतील आहेत. त्यांचे सर्व ज्ञान अपहृत करण्यात येते. कारण दीर्घकाळ अनेक तर्क व धडपड करूनही ते सर्व गोष्टींचे परमलक्ष्य अशा परमेश्वराला समजून घेण्याच्या स्तरापर्यंत पोहोचत नाहीत. हे सर्व आसुरी वृत्तीचे लोक त्यांना अंततः रावण, हिरण्यकशिपू, कंस यासारख्या भौतिक सृष्टींमध्ये त्यांचे परिणाम भोगणे भाग पडते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स एष नरलोके स्मिन्नवतीर्णं स्वमायया रेमे स्त्रीरत्नकूटस्थो भगवान प्राकृतो यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आपल्या अकारण कृपेने स्वतःच्या अंतरंगा शक्तीद्वारे या लोकात अवतीर्ण झाले आणि लौकिक कार्यात आसक्त असल्याप्रमाणे त्यांनी उत्तम स्त्रियांशी रमण केले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत विवाह करतात आणि एखाद्या गृहस्थाप्रमाणे वागतात. ही खरोखरीच भौतिक बाब आहे. परंतु त्यांनी 16,108 राजकुमारींशी विवाह केला
त्या प्रत्येकी समवेत ते वेगवेगळ्या प्रासादातून एकाच वेळी निवास केला. हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा निश्चितच या गोष्टी लौकिक नाहीत याची आपणास जाणीव होते. म्हणून भगवंतांचे आपल्या उत्तम पत्न्यांसमवेत गृहस्थ म्हणून राहणे लौकिक स्वरूपाचे नाही. त्यांचा त्यांच्याशी असलेला संबंध व वागणूक हे सामान्य स्त्री पुरुष संबंध नव्हेत. ज्या स्त्रिया त्यांच्या पत्न्या झाल्या त्या निश्चितच सामान्य स्त्रिया नाहीत, कारण स्वतः भगवंत पती म्हणून प्राप्त होणे हे लक्षावधी जन्मांच्या सुकृताचे व तपश्चर्याचे फळ आहे. भगवंत विविध लोकांवर, ग्रहांवर अथवा भूलोकात अवतीर्ण होऊन आपल्या दिव्य लीला प्रकट करतात. बद्ध जीव, सेवक, मित्र, माता पिता किंवा प्रियतमा अशा कोणत्या तरी संबंधाने आपल्याकडे दिव्य जगात आकृष्ट व्हावेत आणि त्यांच्या समवेत सेवेची शाश्वतरित्या देवाणघेवाण व्हावी हाच त्यांचा उद्देश असतो. या भौतिक जगात सेवा विकृत रूपाने फलित होते, असमयाला ती खंडित होते आणि कटू अनुभवाला कारण ठरते. भौतिक प्रकृतीच्या नियमांनी बद्ध झालेला सभ्रमित जीव अज्ञानामुळे या भौतिक जगातील क्षणभंगूर नातेसंबंध हे उन्मत्तावस्थेतून निर्माण झालेले असतात हे समजू शकत नाही. या प्रकारचे नातेसंबंध आपल्याला शाश्वतपणे सुखी करू शकत नाहीत, परंतु हेच नाते आपण भगवंतांशी जोडले तर ते आपल्या क्षणभंगूर देहाच्या पतनासोबतच आपली दिव्य जगात गती होते आणि आपल्या आवडीनुसार भगवंतांच्या समवेत नात्याने आपण त्यांच्याशी शाश्वतरित्या बांधले जातो. ज्या स्त्रियांशी भगवान पतिभावाने रमले त्या स्त्रिया अर्थातच या भौतिक जगातील सामान्य मानवी स्त्रिया नव्हेत. त्या त्यांच्या दिव्य पत्न्या म्हणून त्यांच्याशी शाश्वतरित्या संबंध आहेत. असे नाते त्यांनी आपल्या पूर्ण भक्तीने प्राप्त करून घेतले आहे. हीच त्यांची योग्यता आहे. भगवान श्रीकृष्ण परम ब्रह्म पुरुषोत्तम आहेत. भौतिक प्रकृतीच्या नियमाने बद्ध असलेले जीव भूलोकातच नव्हे तर ब्रह्मांडातील अन्य लोकातही शाश्वत सुखाचा शोध घेत असतात. स्वाभाविकतः आध्यात्मिक स्फुल्लिंग असल्या कारणाने ते परमेश्वराच्या सृष्टीत कोठेही भ्रमण करू शकतात, परंतु प्राकृतिक गुणांनी बद्ध असल्यामुळे ते यानाने अंतराळात भ्रमण करू पाहतात आणि आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्या असफळ होतात. कारावासातील बंधांच्या बेड्याप्रमाणे गुरुत्वाकर्षणाचा नियम त्यांना बांधून ठेवतो. दुसऱ्या मार्गाने जीव कोठेही अगदी सर्वोच्च लोकात जाऊ शकला तरी तो जन्मोजन्मी ज्या चिरंतन स्वरूपाच्या सुखाचा आहे ते सुख त्याला भौतिक जगात कधीही प्राप्त होऊ शकत नाही. तथापि ब्रह्मनिराश झाल्यानंतर ते आपणास हवे असणारे अनंत सुख या जगात प्राप्त होणे शक्य नाही हे समजल्यानंतर ब्रह्मसुखाचा शोध घेऊ लागतो. अर्थातच परब्रह्म या भौतिक जगात सुखाचा शोध करीत नाहीत आणि त्यांच्या सुखासाठी असलेली आवश्यक सामग्रीही या भौतिक जगात असत नाही. परब्रह्म निराकार नाही, ते सर्व प्रमुख आणि अखिल प्राणी मात्रामध्ये परमचेतन असे आहेत. त्यामुळे ते निराकार असणे कदापि शक्य नाही. ते अगदी आपणासारखेच असून त्यांच्यात व्यक्तिगत जीवाच्या ठिकाणी असलेल्या सर्व प्रवृत्ती पूर्णत्वाने वास करतात. ते आपल्याप्रमाणे विवाह करते, परंतु तो विवाह आपल्या बद्ध स्थितीतून अनुभव घेतल्याप्रमाणे लौकिक अथवा मर्यादित नसतो. अशा वस्तुस्थिती असल्याने त्यांच्या स्त्रिया लौकिक स्त्रियांसारख्या दिसल्या तरी त्या वस्तुतः ते दिव्य स्वरूपी मुक्त आत्मे आहेत आणि ते त्यांच्या अंतरंगा शक्तीचा पूर्ण आविष्कार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 4च श्लोक उरलेत या अध्यायातले, आपण पूर्ण करूया आज. आणि कोण वाचताय? मिनल माताजी, तुम्ही अनम्यूट आहात, तुम्ही वाचताय का? हो, वाचते. हा, चालेल. आणि मग पुढचे शेवटचे 2 श्लोक योजना माताजी वाचतील. मी वाचते. हरे कृष्ण. नाही तर हा, सुमन माताजी तुम्ही पुढचा वाचा. एक मिनल माताजी वाचतील, त्याच्या पुढचा तुम्ही वाचा. आणि मग शेवटचे चालेल. 2 योजना माताजी वाचतील. हरे कृष्ण. चालेल.
उद्दाम भाव पिशुनामलवल्गुहास व्रीडावलोक निहतो मदनोऽपि यासाम् सम्मूह्य चापं जहात प्रमोदात्तमास्ता यत्सेन्द्रियं विमथितुं कुहकैर्न शेकुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या राण्यांचे मोहक स्मितहास्य, चोरटे नयन कटाक्ष असे सर्व काही निर्मळ आणि प्रेम भावनांना उद्दीपित करणारे होते. त्या कामदेवाला जिंकून घेणाऱ्या आणि वैफल्यग्रस्त मनस्थिती धनुष्य सोडून देण्यास भाग पाडणाऱ्या होत्या. त्या सहिष्णू शिवांना देखील विचलित करणाऱ्या होत्या. तरी देखील अशा असामान्य सामर्थ्याने आणि आकर्षणाने त्या भगवान श्रीकृष्णांच्या इंद्रियांना विचलित करण्यात कधी समर्थ झाल्या नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य, मुक्तीचा मार्ग किंवा भगवत धामात प्रवेश परत जाण्याचा मार्ग नेहमीच स्त्री सहवासावरती प्रतिबंध घालतो. संपूर्ण सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्मव्यवस्था स्त्री सहवासावरती पूर्ण प्रतिबंध घालते किंवा निदान तो नियंत्रित करते. असे जर आहे तर जो 16 सहस्रांहून अधिक स्त्रियात आसक्त आहे त्याला सर्वश्रेष्ठ भगवान म्हणून कसे स्वीकारायचे? भगवंतांचे दिव्य स्वरूप जाणून घेण्याविषयी उत्सुक असणाऱ्या एखाद्या चिकित्सक व्यक्तीने जर असा प्रश्न या संबंधात उपस्थित केला तर अशा प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच नैमिषारण्यातील ऋषींनी या आणि पुढील काही श्लोकात भगवंतांच्या दिव्य स्वरूपाची चर्चा केली आहे. या श्लोकावरून हे स्पष्ट आहे की स्त्रियांच्या ज्या आकर्षक वैशिष्ट्यांनी मदन किंवा मदनरिपू भगवान शंकर यांना सुद्धा जिंकले असते, ती भगवंतांच्या इंद्रियांवर विजय मिळवू शकली नाहीत. मदनाचा उद्योग म्हणजे भौतिक कामुकता उत्तेजित करणे. मदन शराने उत्तेजित होऊन हे सगळे ब्रह्मांड फिरते आहे. या जगातील सर्व व्यवहारांचे मध्यवर्ती सूत्रच प्रामुख्याने स्त्री पुरुषातील आकर्षण हे आहे. पुरुष आपल्या आवडीचा जोडीदार शोधित असतो, स्त्री ही आपल्या सुयोग्य पुरुष शोधित असते. ऐहिक जगतातील प्रेरणा ही अशी आहे. स्त्री पुरुषांची एकदा गाठ पडली की त्यांच्यातील लैंगिक संबंधांमुळे त्यांची भौतिक बंधने अधिकच घट्ट होतात. परिणामतः दोघांनाही, पुरुषाला आणि स्त्रीलाही, आपले लाडके घर, मातृभूमी, आपली मुले बाळे, समाज आणि स्नेही, धनार्जन इत्यादी भ्रामक व्यवहार क्षेत्राची ओढ लागते. या प्रकारे क्षणभंगूर ऐहिक जीवनाची एक खोटीच पण कधीही न संपणारी दुराशा त्यांच्या मनाची पकड घेते. त्यात हे जीवन दुःखा कष्टांनी भरलेले आहे, ही खरंच उघड गोष्ट आहे. म्हणून ज्यांना मुक्ती मार्गाची वाटचाल करावयाची आहे, भगवत धामाकडे परत जावयाचे आहे, त्यांना सर्व शास्त्रे विशेषत्वाने असा परामर्श देतात की त्यांनी या माईक आकर्षणाच्या जंजाळातून मुक्त व्हावे. ही गोष्ट केवळ भगवत भक्त महात्म्यांच्या संगतीनेच शक्य होते. कामदेव आपले बाण जीवमात्रांवरती सोडतो. त्याचा हेतू जीवांच्या मनात भिन्न लिंगीय व्यक्तीविषयी आकर्षण निर्माण व्हावे हाच असतो. मग ती व्यक्ती सुंदर असो की नसो. सुधारलेल्या समाजाच्या दृष्टीने पाहता कुरूप दिसणाऱ्या पशु समाजात देखील मदनाची उत्तेजना चालूच आहे. तेव्हा मदनाचा प्रभाव कुरूपतम रूपांवरही पडतो. तेथे परिपूर्ण सुंदरांविषयी काय बोलावे? भगवान शंकरांना आपण सर्वात सहिष्णू म्हणून ओळखतो, परंतु त्यांनाही बदनबाणाचा आघात सहन करावा लागला. भगवान विष्णूंचा मोहिनी अवतार पाहून तेही वेडे झाले आणि त्यांनी स्वतःचा आपला पराभव मान्य केला. तथापि स्वतः कामदेव मात्र भाग्यदेवतांच्या गंभीर आणि उत्तेजक हालचालींनी संभ्रमात सापडला होता आणि त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी आपले धनुष्यबाण फेकून दिले. श्रीकृष्णांच्या राण्यांचे सौंदर्य आणि आकर्षण असे होते. तथापि त्यामुळे भगवंतांच्या दिव्य इंद्रियांमध्ये कधी क्षोभ उत्पन्न झाला नाही. भगवान आत्माराम आहेत, स्वयंपूर्ण आहेत.
त्यांना आपले समाधान वा सुख मिळवण्यासाठी बाहेरून कोणाचे वा कशाचे सहाय्य घ्यावे लागत नाही. म्हणून त्या राण्यांनी भगवंतांना जे सुख समाधान दिले ते आपल्या आकर्षक स्त्रीत्वाने नव्हे, तर आपल्या प्रामाणिक स्नेहाने व सेवेने, आपल्या अव्यभिचारी प्रेममय सेवेनेच त्या भगवंतांना प्रसन्न करू शकल्या. भगवंतांनीही त्यांच्यावरती संतुष्ट होऊन त्यांना आपल्या पत्न्या म्हणून वागविले. अशा रीतीने केवळ त्यांच्या अनन्य भक्तीनेच संतुष्ट होऊन भगवंतांनी त्यांना निष्ठावंत पतीच्या रूपाने प्रतिसाद दिला. अन्यथा इतक्या स्त्रियांचा पती होण्याची त्यांना काही आवश्यकता नव्हती. ते प्रत्येकाचेच पती आहेत, परंतु त्यांना त्या रूपाने स्वीकारले तर ते प्रतिसाद देतात. भगवंतांविषयीच्या त्यांच्या या निर्भेळ जिव्हाळ्याची तुलना कोणत्याही प्रकारे पार्थिव वासनेशी, कामुकतेशी करता येणार नाही. तो केवळ दिव्यच आहे. आणि राण्यांनी आपल्या स्त्रीत्वास अनुसरून जे तीव्र भाव दाखविले तेही दिव्य असेच होते, कारण तेही दिव्य अशा भावावस्थेतून निर्माण झाले होते. मागील श्लोकाचे वेळी हे सांगितलेच आहे की भगवान जरी लौकिक पतीप्रमाणे दिसत असले तरी वस्तुतः त्यांचे आपल्या पत्न्यांशी असलेले संबंध हे दिव्य, शुद्ध आणि माईक निर्बंधांच्या अतीत असेच आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तमयं मन्यते लोको यसङ्गमपि सङ्गिनम् आत्मौपम्येन मनुजं व्यापृण्वानं यतो बुधः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सामान्य मायाबद्ध जीव तर्कबुद्धीने असे समजतात की भगवानही आपल्यातीलच एक आहेत. आपल्या अज्ञानाने ते असे समजतात की भगवान विषयांनी प्रभावित होतात. वास्तविकपणे भगवंत सर्वथा अनासक्त आहेत. हरे कृष्ण. सुमन माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य येथील अबुद्धः हा शब्द महत्वाचा आहे. केवळ घोर अज्ञानामुळे तावातावाने बोलणारे मूर्ख तर्कवादी भगवंतांविषयी अपसमज करून घेतात व आपल्या मूर्ख कल्पनांचा मोठा प्रचार करून सामान्य निरागस माणसामध्ये त्या पसरवितात. वास्तविकरित्या सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण हेच मूळ आदिपुरुष आहेत. जेव्हा ते स्वतः प्रत्येकाच्या दृष्टीपुढे उपस्थित होते तेव्हा त्यांनी आपले दैवी सामर्थ्य प्रत्येक क्षेत्रात पूर्ण रीतीने दाखवले. आणि आम्ही श्रीमद भागवतांच्या पहिल्या श्लोकावरील भाष्यात दर्शविल्याप्रमाणे भगवान आपल्या इच्छेप्रमाणे कसेही वागण्यास सर्वथा स्वतंत्र आहेत. परंतु त्यांच्या सर्व कृती या आनंदपूर्ण, ज्ञानपूर्ण, शाश्वत अशा आहेत. केवळ भौतिकवादी मूढच भगवंतांची अपसमज करून घेतात. त्यांचे रूप भगवद्गीता आणि उपनिषदे यात सांगितल्याप्रमाणे सच्चिदानंद असे आहे. याचे त्यांना अज्ञान असते. त्यांच्या विविध शक्ती निसर्गक्रमानुसार पूर्ण योजनेने कार्यरत असतात. भगवंत या विविध शक्तींच्या माध्यमाने सर्व कार्य करूनही स्वतः निराळे राहतात. त्यांची जीवावर स्वाभाविक अपार अशी करुणा आहे आणि जेव्हा ते या भौतिक विश्वात अवतीर्ण होतात तेव्हा आपल्या शक्तीने ते सर्व गोष्टींचे त्यांना त्रिगुणाची बंधने नसतात. ते यथारूपातच अवतीर्ण होत. बौद्धिक तर्कवादी त्यांना चुकीचे केवळ एक श्रेष्ठ व्यक्ती असल्याचे समजतात. अशा प्रकारे ते त्यांच्या अनिर्वचनीय ब्रह्म इत्यादी वैशिष्ट्यांना सर्वस्व समजतात. अशी धारणा देखील बद्ध दशेचेच फलित आहे. कारण ते सर्व स्वतःच्या मर्यादेच्या पलीकडे पोहोचू शकत नाहीत. म्हणून जे भगवंतांना आपल्या मर्यादित सामर्थ्यांच्या कक्षेत असल्याचे समजतात ते केवळ सामान्य लोक होत. असे लोक भगवंत प्राकृतिक त्रिगुणांनी प्रभावित होत नाही.
नाहीत, ही गोष्ट समजून घेणारे नाहीत. एक मिनिट मॅडम. बता. एक मिनिट. भगवंतांना आपल्या कुठं आलं तिथंच ना. भगवंत प्राकृतिक त्रिगुणांनी प्रभावित होत नाहीत, ही गोष्ट समजून घेणार नाहीत. दूषित पदार्थांच्या संपर्काने सूर्य कधी दूषित होत नाही हे त्यांना कळत नाही. तर्कवादी लोक आपल्या स्वतःच्या प्रायोगिक ज्ञानानं सगळ्या गोष्टींचे अनुमान काढू पाहतात. अशा प्रकारे भगवंत भौतिक बंधनाने बद्ध एखाद्या सामान्य जीवासारखे कार्यरत झाल्याचे पाहून हे लोक त्यांची एकाच वेळी 16 सहस्त्र स्त्रियांशी विवाह करण्यासारखी अद्भुत कार्य लक्षात न घेता त्यांना साधारण मनुष्य समजतात. अपूर्ण ज्ञानामुळे ते एकांकी विचार करतात, दुसरे अंग सोडून देतात. अर्थात अज्ञानामुळे श्रीकृष्णांना स्वतःप्रमाणे समजून ते त्यांच्या विषयीच्या भागवताच्या निष्कर्षाहून भिन्न असे हास्यास्पद निष्कर्ष काढतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता पुढचे शेवटचे 2 श्लोक योजना माताजी. हरे कृष्ण. एतदिशनमीशस्य प्रकृतिस्थोऽपि तद्गुणैः न युज्यते सदात्म स्थैर्यथा बुद्धिस्तदाश्रया. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवंतांची भगवत्ता मूळ यातच आहे की ते जरी भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असले तरी ते प्राकृतिक गुणांनी प्रभावित होत नाहीत. त्याचप्रमाणे त्यांचा आश्रय घेतलेल्या भक्तांवरही भौतिक गुणांचा प्रभाव होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. दिव्यत्वात यत्किंचितही भौतिकता नसल्याचे श्रुती स्मृत्यादी वैदिक शास्त्रातून निश्चून सांगण्यात आले आहे. भगवान त्रिगुणांच्या अतीत असल्याने निर्गुण आहेत, परम अभिज्ञ आहेत. भगवान हरी परम दिव्य पुरुष आहेत. ते भौतिक प्रभावाच्या व्याप्तीच्या पलीकडे स्थित आहेत. या विधानांचे शंकराचार्यांनीही समर्थन केले आहे. येथे कोणी असा विवाद करेल की श्रीकृष्णांचे लक्ष्मींसमवेत असलेले संबंध दिव्य असतीलही, परंतु यदुकुळाशी असलेल्या त्यांच्या नात्याविषयी काय? ते त्यात जन्माला आले आणि त्यांनी जरासंध, कंस इत्यादी असुरांना ठार करण्याचे भौतिक गुणांच्या प्रत्यक्ष संपर्कातील कार्य केले, त्याविषयी काय? उत्तर असे आहे की पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची दिव्यता कोणत्याही स्थितीत प्राकृतिक गुणांनी बाधित होत नाही. वस्तुतः ते अशा गुणांच्या संपर्कात या दृष्टीने असू शकतात की ते सर्व गोष्टींचे उगम आहेत आणि तरीही या गुणांच्या पलीकडे आहेत. म्हणूनच त्यांना योगेश्वर, योगशक्तीचे अधिपती, सर्व शक्तिमान म्हणतात. इतकेच काय, पण त्यांचे ज्ञानी भक्तही त्रिगुणातीत आहेत. वृंदावनाचे प्रसिद्ध 6 गोस्वामी हे सर्वच धनाढ्य कुळांतील होते, परंतु त्यांनी वृंदावनात संन्यासाचे जीवन स्वीकारले. बाह्यतः ते अतिशय निष्किंचन आणि दीनस्थितीत असल्यासारखे होते, परंतु वस्तुतः ते आध्यात्मिक मूल्यांनी सर्वात धनाढ्य होते. असे महाभागवत किंवा पूर्णत्वाच्या प्रथम श्रेणीतील भक्त जरी जनसंपर्कात येतात तरी प्रकृतीच्या गुणांचे परिणाम म्हणून जी मानापमान, आनंद दुःख, निद्रा जागृती अशी द्वंद्वे आहेत त्यांनी ते प्रभावित होत नाहीत. त्याचप्रमाणे त्यांच्यापैकी काही जण जरी लौकिक व्यवहारात सहभागी असले तरी तेही या प्रभावापासून मुक्तच राहतात. जगाच्या व्यवहारांसंबंधी असे औदासीन्य अंतःकरणात बांधलेले असल्याविना कोणालाही त्या दिव्य अवस्थेत स्थिर म्हणता येणार नाही. परमेश्वर आणि त्याचे सहचर एकाच दिव्य निर्गुण पातळीवर असतात आणि योगमायेच्या पाठिंब्याने अथवा परमेश्वराच्या अंतःशक्तीमुळे या सर्वांच्या कृत्यांना पावित्र्य प्राप्त होत असते. भगवंतांचे हे भक्त आपल्या वर्तनामध्ये काही वेळी पातळी सोडून अधःपतित झालेलेही दिसून येतात, तरीही ते नेहमी दिव्य श्रेष्ठच असतात. भगवान भगवद्गीतेमध्ये 9.30 मध्ये स्पष्टपणे सांगत आहेत की एखादा निष्ठावंत भक्त आपल्या पूर्व आयुष्यातील मायेच्या प्रभावाखालील आचारांमुळे आता अधःपतित झाल्यासारखा दिसत असला तरी सुद्धा त्याचा श्रेष्ठ भक्त म्हणून स्वीकार केलाच पाहिजे, कारण आता तो सर्वतोभावे भगवत सेवेत संलग्न आहे. तो भगवंतांची भक्ती करीत असल्याने भगवान त्याचे नेहमीच संरक्षण करतात.
त्याची ही पतित अवस्था हा एक योगायोग आहे. ती तात्पुरती असते, ती लवकरच होते. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. तन्मनिरे बलामूढः स्त्रैणं चानुव्रतं रहा अप्रमाणविदो भर्तुरीश्वरं मतयो यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या साध्या भोळ्या कोमल सौंदर्यवती स्त्रियांना खरोखरच असे वाटत असे की आपला पती श्रीकृष्ण आपल्याच मागे मागे असतो, तो पूर्णपणे आपल्या अधीन झाला आहे. खरे पाहता ज्याप्रमाणे नास्तिकाला परमेश्वराच्या जगन्नियंतृत्वाची जाणीव नसते, त्याप्रमाणे आपल्या पतीचा महिमा किती असीम आहे याची त्यांना काहीच जाणीव नव्हती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. भगवंतांच्या पत्न्यांना देखील त्यांच्या अनंत कीर्तीची यथार्थ कल्पना नव्हती. हे अज्ञान लौकिक स्वरूपाचे अज्ञान नव्हे. भगवंत आणि त्यांच्या शाश्वत सहचारांमधील भावनांच्या विनिमयात भगवंतांच्या अंतरंग शक्तीचा काही कार्यभाग असतो. भगवंत नियंता, स्वामी, मित्र, पुत्र, प्रियकर अशा दिव्य संबंधांद्वारे प्रतिसाद देतात. ही त्यांची अंतरंग शक्ती आहे. गोपकुमारांसमवेत ते समवयस्क मित्र म्हणून खेळतात. तसेच अर्जुनाचाही ते सखा होतात. यशोदा मातेपुढे ते पुत्राची भूमिका करतात, तर गोपकन्यांशी ते प्रियकर म्हणून वागतात. आणि त्याचप्रमाणे द्वारकेत ते 16,000 राण्यांच्या पतीची भूमिका करतात. असे भगवत भक्त भगवंत अंतिम सत्ता असल्याचे कधी ध्यानात घेत नाहीत. ते त्यांना आपला प्राणप्रिय मित्र, लाडका पुत्र, प्रियकर किंवा पती म्हणून हृदयात जपतात. भगवंत आणि भक्तांचे असे दिव्य नाते आहे. असे भक्त त्यांचे सहकारी म्हणून असंख्य वैकुंठ लोक असलेल्या दिव्य जगात सगळीकडे त्यांच्याशी अशा दिव्य नात्यातूनच वागत असतात. जेव्हा भगवंत अवतार घेतात तेव्हा संपूर्णपणे दिव्य धामाचे प्रदर्शन करण्यासाठी ते या आपल्या नित्य संबंधी जनांसोबत अवतीर्ण होतात. तेथे भगवंतांविषयी निखिल प्रेम आणि भक्तीच असते. तेथे भगवंतांच्या सृष्टीवर प्रभुत्व गाजविण्याच्या वासनेची यत्किंचितही छटा नसते. असे भगवंतांचे भक्त हे बाह्य शक्तीच्या प्रभावाचा अंशात्मक देखील गंध नसलेले तटस्थ शक्तीचे किंवा अंतरंग शक्तीचे प्रतिनिधित्व करणारे मुक्तात्मे असतात. भगवंतांच्या अंतरंग शक्तीच्या कार्यामुळेच त्यांच्या पत्न्यांना त्यांच्या अगाध महिमेचा विसर पडला. कारण परस्पर संबंधात काही उणीव यायला नको. त्यामुळे त्यांनी हे गृहीत धरले की भगवंत म्हणजे आपल्याला कधी एकाकी न सोडणारा स्वाधीन झालेला पती आहे. दुसऱ्या शब्दात भगवंतांचे दिव्य महात्म्य ज्या अर्थी त्यांच्या व्यक्तिगत सहकार्यांना पूर्णपणे समजू शकले नाही, त्या अर्थी विविध प्रबंध लेखक आणि तर्कवादी यांना त्यांच्या दिव्य चरित्राचे आकलन कसे होणार? तार्किक पंडित परमेश्वर व तो जगत उत्पत्तीचे कारण कसे आहे यांसंबंधी निरनिराळ्या उपपत्ती मांडतात. त्यात ते उत्पत्तीचे घटक, उपादान कारण, निमित्त कारण इत्यादी विषयांचा उहापोह करतात. परंतु हे परमेश्वराचे अंशतः आकलन आहे. वास्तविकपणे ते सामान्य माणसांप्रमाणेच अज्ञानी आहेत. परमेश्वराचे ज्ञान होण्यासाठी त्याचीच कृपा व्हावी लागते, अन्य मार्ग नाही. असो, भगवंतांचे त्यांच्या पत्न्यांसमवेतचे संबंध दिव्य प्रेम व भक्तीच्या आधारावर नसल्याने त्यांच्या सर्व राण्या दिव्य स्तरावरील आहेत. त्यांच्या भावनेत भौतिकतेचे कल्मश नाहीत. अशा रीतीने श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदातील श्रीकृष्णांचे द्वारकेत आगमन नामक 11व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. श्रीला प्रभुपादजी की जय. सादर प्रणाम माताजी. हरे कृष्ण. आता आज कार्तिक मास संपतोय आणि ठरल्याप्रमाणे श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन अखंडपणे आपण कृष्ण कृपेने पूर्ण करू शकलोय. तर सर्वांचं अभिनंदन. आणि आजच्या वर्गाची सांगता आपण दामोदर अष्टकमने करूया. योजना माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणते, नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले भ्राजमनं यशोदाभियोलुकलाद्धवमानं परामृष्टमत्यं ततोद्धृत्य गोप्या हृदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृजन्तं कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मुहुश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ
स्थितग्रैव दामोदरं भक्तिबद्धम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमज्जन्तमख्यापयन्तम् तदीयेषु तज्ज्येषु भक्तैर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं शतावृत्ति वन्दे वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वरिषादपीह इदं ते वपुर्नाथ गोपालबालम् सदा मे मनस्याविरस्तां किमन्यै इदं ते मुखाम्भोजमत्यन्तनीलैर्वृत्तं कुन्तलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बरक्ताधरं मे मनस्याविरस्तामलं लक्षलाभै नमो देव दामोदरानन्तविष्णो प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नम् कृपादृष्टिवृष्ट्यातिदिनं बतानु गृहाणि क्षमामज्जमिध्यक्षिदृश्यः कुबेरात्मजौ बद्धमूर्त्यैव यद्वत् त्वया मोचितौ भक्तिभाजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकमे प्रयच्छ न मोक्षे गृहो मेऽस्ति दामोदरेह नमस्तेऽस्तु धाम्ने स्फुरदीप्तिधाम्ने त्वदीयोदरायाथ विश्वस्य धाम्ने नमो राधिकायै त्वदीयप्रियायै नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं नमो राधिकायै त्वदीयप्रियायै नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले भ्राजमानम्। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. खूप सुंदर माताजी, हरी बोल. आणि आज आपला कार्तिक मासाचा वर्ग जरी संपलाय तरी आपला उत्साह आपल्याला असाच ठेवायचा आहे. आपण स्कंद पूर्ण करणार आहोत, तर सगळ्या भक्त वाचकांनी येत राहायचंय. अशाच आपला ह्याच वेळी म्हणजे 2 वाजताच आपण घेत राहू आणि सेम लिंक राहील आपली. उत्साह कमी पडू द्यायचा नाही कार्तिक मास जरी संपला तरी, कारण आपण म्हणतो ना नित्यम भागवत सेवया, भागवताची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे, ती आपण हातातून सोडायची नाही. हरे कृष्ण अन्वया माताजी. हरे कृष्ण. खूप छान घेतला वर्ग. हा हरे कृष्ण, धन्यवाद माताजी. आणि आलात छान. अगदी मी रोज जॉईन करू शकत नव्हते, पण तरी मी थोडी जरा उशिरा येऊन तरी पण मला एक अर्धा तास तरी ऐकायला मिळत होतं. आणि योजना माताजींनी खूप छान म्हंटल. तुमचा आवाज छान आहे. धन्यवाद माताजी. माताजीचा आवाज खूप छान. खूप आता आपण छान. 2 वाजता असंच भेटूया. फक्त शुक्रवारी आमचा लेव्हल 3 चा वर्ग असतो, त्या दिवशी मी वर्गामध्ये वेळेचं सांगेन तुम्हाला. बाकी अन्यथा एरवी आपण 2 वाजता जसं ठरलंय त्याप्रमाणे भेटत राहू. आता सर्वांचे खूप धन्यवाद. सर्व भक्तांनी सहभाग घेतला, सगळ्यांनी सहकार्य केलं. अगदी ऐन दिवाळीत पण तुम्ही येत राहिलात थोड्या वेळ का होईना. तर खरंच कृष्णांचे आशीर्वाद आहेत आपल्या सर्वांवरती. आणि अशीच आपण भागवतमची सेवा आता स्कंद पूर्ण करूया आणि आजचा वर्ग इथे थांबवूया. मग पांचा कल्पत बोला या योजना माताजी. की जसे हा. आपण दिवे लावत होतो ना कार्तिक मासात, तर आज त्याचा शेवटचा दिवस असेल ना दिवा लावायचा. हो हो हो. मग त्याचं म्हणजे अद्यापन काही, म्हणजे उद्यापन काही बोलून वगैरे काही म्हणून नाही असं काहीच नाहीये कार्तिक मासामध्ये. तर मला तरी काही माहिती नाही, म्हणजे काही असेल तर मी माताजी जरा बघून चेक करून ग्रुपवरती टाकते.
पण दीपोत्सव म्हणतात तो हा कार्तिक मासाचा म्हणजे मास संपल्यानंतर आपण थांबवतो असंच आहे. हा चालेल. धन्यवाद हा. माताजी. हरे कृष्ण. चालेल. हरे कृष्ण. हा. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण सर्वांना.